थांब प्रियंका, मला तुला बोलायचं काहीतरी. माझ्याकडे वेळ नाही तुझं ऐकून घ्यायला, वाट सोड चल. अगं लय महत्वाचं बोलायचंय. बरं बोल. आपल्याला तू आवडली. खूप पोरी पाहिल्या, पण तुझ्यासारखी कधी पाहिलीच नाही. पहिल्या नजरेत तू मला आवडली. सांग ना, आयुष्याची दहीणीची पाठी लागेपर्यंत मला साथ देणार? आणि मी त्याच्या प्रेमात पडले. रोज शाळेत जाताना त्याला भेटायचे. एकही दिवस राहू शकत नव्हते त्याच्याशिवाय. अल्लड वयातलं प्रेम, आपण म्हणतो ना आयुष्यातलं पहिलं प्रेम, ते माझं पहिलं प्रेम होतं. तुला काय पाहिजे बर्थडे गिफ्ट माझ्याकडून? तू मागशील ते देईल. मला काही नकोय. हां, पण एक प्रॉमिस हवंय फक्त. माझ्यासोबत लवकर लग्न करशील. नाही राहत रे आता तुझ्याशिवाय. आणि हे असं लपून छपून किती दिवस भेटायचं ना. लग्न करू? तू तुझ्या बापाला सांग ना, मी पण माझ्या घरच्यांना सांगतो. मी काय म्हणतो, पळून जाऊन लग्न करण्यापेक्षा आपण घरच्यांना सांगून लग्न करू ना. किती हुशार आहेस तू. असंच करू आपण. पण घरच्यांनी ऐकलं पाहिजे. दुसरं काही झालं तर माझे बाबा ऐकतील का नाही माहित नाही रे. आपण प्रयत्नच नाही केला कसं होईल ग? हो बाबा, बोलते मी घरी. नाना. काय गपुरी? इकडे या ना जरा, मला महत्वाचं बोलायचंय. बोल, काय म्हणते? नाना, मला एक मुलगा आवडतो. मला त्याच्यासोबतच लग्न करायचंय. कोण आहे पोरगा? दगडवाडीचा आहे. 20 एकर शेती आहे त्याला. माझ्यावर लय जीव आहे नाना त्याचा. नाव काय? राघव दगडे. राघव दगडे. माझ्या माहितीप्रमाणे ना, दगडवाडीमध्ये एकच माणूस आहे, त्याला 20 एकर शेती आहे. तो म्हणजे दामोदर दगडे. हा त्याचा मुलगा आहे काय? हा बरोबर. अगं मग त्याचं लग्न झालेलं आहे आधीच. आणि लग्न झालेल्या पोरासोबत तुला लगीन करायचं म्हणते का? हा, अगं लोक काय म्हणतील? लाज वाटायला पाहिजे तुला. शाळेत जाऊन हे कुठं नाही करते भाई तू? एकटी पोर म्हणून लाड केला तर बापाच्या विश्वासाचा एवढा गैरफायदा घ्यायचा नसतो बरं का. आजपासून तू ही शाळा बंद. आणि मी सांगेल ना त्याच पोरासोबत लगीन करायचं, समजलं? आणि मी म्हटल्याशिवाय घराच्या बाहेर एक पाऊल सुद्धा टाकायचं नाही. आणि त्या दिवसापासून कॉलेज बंद. कायमचंच. फक्त त्या खोट्या प्रेमामुळे. एवढं कसं काय कोणी एखाद्याला फसवू शकतं, एवढंच वाटत राहायचं. जीव द्यावासा वाटायचं. पण नानांकडे बघून हिंमत मिळायची. त्या दिवशी ठरवलं, परत नाही प्रेमात पडायचं. आणि बाप म्हणेल त्याच मुलाशी लग्न करायचं. माफ कर मला. प्रेमात पडून पुन्हा मरायचं नाहीये मला.